नमस्कार. एव्हरीडे मालवणीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी बनवत आहे करंजी. त्यासाठी मी 2 ग्लास जाडा रवा 2 चमचे तुपात भाजून घेतला आहे. अर्धा ग्लास बेसन मी भाजून घेतला आहे. बेसनाच्या लाडूसाठी भाजताना मी थोडं जास्तीचं भाजून ठेवलं होतं. इथे मी 2 ग्लास रवा, अर्धा ग्लास बेसन आणि 1 ग्लास सुकं खोबरं भाजून घेतलं आहे. इथे मी गरम कढईत अर्धा ग्लास तूप घातलं आहे आणि त्यात कापलेले काजू, बदाम आणि मनुके घातले आहे. यात मी आता किसलेलं आणि भाजून घेतलेलं सुकं खोबरं घालत आहे. हे सगळे पदार्थ आधीच भाजून घेतलेले असल्यामुळे खूप काही भाजायचे नाही आहेत. यात मी 2 ग्लास भाजलेला रवा घातला आहे. अर्धा ग्लास भाजलेलं बेसन घालायचं आहे. एक चमचा भाजलेलं खसखस घालायचं आहे. 1.5 चमचा वेलची पावडर घातली आहे. 1 ग्लास साखर पावडर मी घातली आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही थोडं जास्त कमी करू शकता. आता आपलं करंजीचं सारण तयार आहे. फक्त त्यात पाव चमचा मीठ घालायचं आहे आणि एकजीव करून घ्यायचं आहे. इथे मी करंजीच्या पिठासाठी 1 ग्लास मैदा, पाव चमचे मीठ, अर्धा चमचे साखर पावडर आणि अर्धा चमचा वेलची पावडर घातली आहे. यात 1 चमचा तूप घालून सगळं मैदा आणि तूप मिक्स करून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी टाकून हे पीठ ना घट्ट नसेल असं मळायचं आहे. इथे पीठ मळून झालेलं आहे. यावर झाकण ठेवून 15 मिनिटासाठी ठेवून द्यायचं आहे. 15 मिनिटानंतर मी छोटे छोटे गोळे असे बनवून घेतले आहेत. इथे मी पुरीपेक्षा थोड्याशा मोठ्या आकाराच्या पात्या लाटून घेतल्या आहेत. पातीमध्ये 2 चमचे सारण घालून किनाऱ्यांना दूध किंवा पाणी लावायचं आहे आणि पाती दुमडून बंद करायची आहे. पिठामध्ये हात बुडवून घेतले तर पाती हाताला चिकटत नाहीत. करंजी कापण्याच्या कटरने कापून त्याला करंजीचा शेप द्यायचा आहे. एका हातात कॅमेरा पकडून करंजी करणं थोडं मुश्किल आहे. मी दुसरा कोणाला तरी कॅमेरा पकडायला सांगत आहे. अशा प्रकारे एका हाताने पात्याला जरा पकडून ठेवायचं आहे आणि दुसऱ्या हाताने सारण भरायचं, म्हणजे सारण बाहेर येत नाही. पात्याच्या कड्यांना दुधाचं हात लावायचा आहे. दोन बोटांनी सारण पकडून ठेवत पातं दुमडायचं आहे. करंजी फुटणार नाही याची काळजी घेत कापायचं आहे. नाहीतर फुटलेली करंजी असेल तर तेलात पूर्ण सारण बाहेर येतं आणि तेल खराब होतं.
अशा प्रकारे 20-25 करंज्या मी भरून घेतल्या. जास्त भरून ठेवायच्या नाही. 25 एक भरायच्या आणि तळून घ्यायच्या. उरलेल्या कात्र्यांना दुधाचा हात लावून थोडं मळून घ्यायचं आणि ते पुन्हा वापर करायचा. तेल हे मंद आचेवरच गरम करून घ्यायचं आणि करंज्यासुद्धा मंद आचेवरच बनवायच्या. तेज आचेवर केलेल्या करंज्या नंतर नरम पडतात. अशा प्रकारे मी सर्व करंज्या तळून घेत आहे. सारणामध्ये रव्याबरोबर बेसन घातल्यामुळे करंजीची चव खूपच छान होते. माझ्या करंज्या बनवून तयार आहेत. खूप छान झाल्या आहेत. तुम्हीही बनवून पहा आणि तुम्हाला आवडलं तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा.